चले एकदम पाय पडायला ये रे. सोबत मला पाया पडत काय मागलं काय इतके. अरे या चिडू नाही दिता बोलता सुद्धा पण काय हा वाट बघतो फक्त त्याने आय लव्ह यू म्हणून ही देवाकडे प्रार्थना करून गेली की आय लव्ह यू म्हणून सगळं जाऊन व्यवस्थित जातला का ते काय मागलं आमचा काय विचारू नको. 5 वर्ष पोरगे राहला आणि गेल्या महिन्यात सोडून गेला. म्हटलं काय चूकमुक झाली म्हटलं ती विश्रांत काय आता तर करून एकदा परत हाड घ्यायला बरं राहून व्यवस्थित म्हटलं देवाकडे गेले म्हणून जातला हो. विकास मरे कसं वाटलं काय अरे मागता काय अरे तडे देव तडे देव अरे मागत काय रे काय बघणेच ना इतक्या मागलंय का तब्येत सुधारणा झाली म्हणा नाही तर काय नोकरी गाव नोकरी गावा म्हणा नाही रे तर घरातली बरी गाव. अरे सगळी बरी असं काय सांगा म्हणलं तुमका घरात नावा कानो ना जेवणात कसला तर म्हण डाळ म्हण तसली भाजी म्हण आणि की अरे डाळ कानो बघूकच ना महिना झालं बाजारात गेल्या भजी खाऊ ना कान्याची नावा कानो ना मरे देवाकडे एकच मागणारे बाबा स्वस्त जाऊन देवा तेव्हा कानो स्वस्त कर बिगी बघतो आता कोणाकडे मिळता आल्या खरं मी भजी खाल्ल्या मला आता 2 महिने आले मी खाल्ली आम्हालाच कानू स्वस्त जाऊन ऍड करतो स्वस्त करते तेव्हा आमका भजी तरी खाऊन